नमस्कार मित्रांनो, ऑफिशियल चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे। आपण पाहताय की ही जी कोरफड आहे आपल्या आरोग्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे। आपलं आरोग्याचं रक्षण करणारी अशी ही कोरफड, यामध्ये असलेले घटक आपल्या आरोग्यावरती चांगला परिणाम करतात। आपलं आरोग्य सुधारलं जातं कारण यामध्ये आहे कॅल्शियम, पोटॅशियम, त्याचबरोबर लोह, झिंक आणि मोठ्या प्रमाणात जीवनसत्व। आज आपल्यासाठी असा विषय घेऊन आलो आहे की लहान मुलांना जर सर्दी खोकला झाला असेल तर याकरिता फक्त या कोरफडीचा हा छोटासा गर, एक आपला चहा पावडर जे वापरण्यासाठी चमचा वापरतो त्याला टीस्पून असं म्हणतात, 1 टीस्पून याचा रस आणि 1 चमचा मध दोन्ही एकत्र करून जर त्या मुलाला दिला तर त्याचा खोकला, त्याची सर्दी पूर्णपणे बरी होते। असा हा आयुर्वेदिक उपाय आहे। कडवट असल्या कारणाने आपल्याला यामध्ये मध मिसळायचा आहे, ज्यामुळे लहान बाळांना सर्दी खोकल्यापासून त्वरित आराम मिळतो आणि लवकर बरी होते। अशी ही कोरफड गुणकारी, यामध्ये असलेले लोह मोठ्या प्रमाणात आहे, जे की आपलं आरोग्य सुधारतं।